नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र भरत विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, अहो विक्रमार्का, जे आय होप मी प्रोनाऊन्स नीट केलं असेल, तर अहो विक्रमार्का नावाचा नवीन मराठी, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम अशा विविध भाषांमध्ये रिलीज होणारा हा एकमेव चित्रपट असावा ज्यांनी आय थिंक मराठीमध्ये डब करून रिलीज करण्याची थोडे एफर्ट्स घेतले असतील. तर त्यासाठी देवगिल प्रोडक्शन्स यांचं खूप कौतुक आणि त्याचबरोबर आपल्याला मराठी चेहरे, आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार्स या सिनेमाच्या माध्यमातून आपल्याला साऊथमध्ये, साऊथच्या एका सिनेमामध्ये दिसणार आहेत. म्हणजे यांच्या आधी सुद्धा अनेक जण आपली साऊथमध्ये गेलेले आहेत, बट असं मराठीमध्ये रिलीज होणारा, डब होऊन रिलीज होणारा, ऍक्च्युली डब नाही केलाय, मराठीमध्ये शूट सुद्धा करण्यात आलाय, खास करून जे आपले मराठी कलाकार आहेत त्यांचा भाग, आय थिंक देवगिल यांचा भाग जो आहे तो डब झाला असावा. सो आज आपण जो रिव्ह्यू करणार आहोत तो मराठी डब व्हर्जनचा रिव्ह्यू करणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे एक तर ट्रेलरमध्ये आपल्याला अख्खीच स्टोरी कळलेली आहे. सो मतलब स्टार्टिंग पासून की एक चुलबुला इन्स्पेक्टर जो आय थिंक हसत खेळत समोरच्या गुंड्यांची वाट कशी लावतो, सॉर्ट ऑफ सलमान खान दबंग मधला, तसंच एक आपले इन्स्पेक्टर, त्यांचा एक लव्ह अँगल, एक चांगली अशी गोड दिसणारी मुलगी आणि त्याचबरोबर एक गाव, एक वस्ती ज्यातनं लोक गायब होत आहेत. मग तो कोण गायब करणारा आहे? तर असुरांचा राजा. आता तो राजा कोण आहे? तर अर्थातच प्रवीण तरणे. त्यांचा लुक बघताना असं वाटतं की आपण पुन्हा थोडं टाइम लॅप्समध्ये मागे गेलोय की काय. सो हा एक इंटरेस्टिंग लुक आहे, याच्यात काही शंका नाही आहे. म्हणजे सॉर्ट ऑफ बँडेड क्वीन किंवा त्यावेळेला जसे सगळ्या दरोडेखोरांचे, डाकूंचे लुक होते. एनिवेज असो, तो लुक चांगला झालाय. आणि त्यानंतर या दोघांचा फेस ऑफ, आणि त्याचबरोबर या दोघांचा फेस ऑफ, मग आपली देवसेना काय म्हणतोय, आपली तेजस्विनी पंडित, तिचा एक लुक सॉर्ट ऑफ बाहुबली वन सारख्या, देवसेना सारखा, आणि मग या दोघांचं भांडण, या दोघांची मारामारी, फुल शर्ट बीट काढून सगळं आपल्याला या ट्रेलरमध्ये दिसलेलं आहे. सो आता आशा करूया की याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक ट्विस्ट अँड टर्न्स गोष्टीमध्ये असतील, ज्याच्यासाठी म्हणून आपल्याला हा सिनेमा थिएटरमध्ये बघणं खूप गरजेचं असेल. एनिवे, सो देवगिल सुद्धा एक इन्स्पेक्टर म्हणून चांगले वाटत आहे, त्यांची पर्सनॅलिटी चांगली वाटते आणि त्यांच्या जागी प्रवीण तरडे सुद्धा त्या गेटअपमध्ये, त्या लुकमध्ये चांगले वाटत आहे. सो एक चांगला फेस ऑफ खलनायकाचा आणि नायकाचा आपल्याला दिसणार आहे. बट प्रॉब्लेम एवढाच आहे की असं नाही की हे सगळं आपण कधी याच्या आधी बघितलेलं नाही आहे. स्टोरी पण सेम आहे, अख्खी स्टोरी ट्रेलरमध्ये दिसलेली सुद्धा आहे, फक्त आता ट्विस्ट अँड टर्न्स कसे या काही वेगळे देण्याचा प्रयत्न या सिनेमाच्या मेकर्सनी केलाय का हे आपल्याला जेव्हा हा सिनेमा आपण सिनेमागृहात जाऊन बघू तेव्हाच कळेल. बीजीएम सुद्धा रवी सरांचंच आहे, त्यांचं आधीच्या सिनेमांमधलं आणि या सिनेमांमधलं बीजीएम सुद्धा असं काही वेगळं वाटत नाही आहे. सो एक कधी कधी असं असतं ना, तो भात उरलेला असतो मग दुसऱ्या वर्षी तो फोडणी लावून त्याला थोडं चमचमीत करतात, तसाच काहीसा प्रकार आहे. बट आशा करूया की तसं पण आपल्याला या सिनेमाकडनं असं फार कंटेंट असं काही अपेक्षित नाही आहे. आपल्याला अपेक्षित आहे ते म्हणजे करमणूक, एंटरटेनमेंट. जर हा सिनेमा चांगला एंटरटेन करत असेल तर हा सिनेमा नक्कीच या पाचही भाषांमध्ये खूप चांगली कमाई करेल, याच्यात काही शंका नाही आहे. एकतर आय थिंक तेव्हा दुसरा कुठला सिनेमा सुद्धा येत नाही आहे, सो मोठा सिनेमा, आय मीन सो एक आठवडा तरी गणपती बाप्पा येईपर्यंत तरी याचं मैदान मोकळं आहे. आणि या एका आठवड्यात जर मराठी प्रेक्षकांनी याला चांगला प्रतिसाद दिला तर आय थिंक गणपती बाप्पाचं जेव्हा आगमन होईल त्याच्यानंतर सुद्धा थोडे थोडे प्रयोग याचे नक्कीच कमाई चांगली करतील. बाकी ऍक्शन असेल, सिनेमॅटोग्राफी असेल, बीजीएम असेल, आहे सगळं चांगलं आहे, फक्त प्रॉब्लेम असंच आहे की हे बघितलेलं आहे आधी. सो आता नवीन काय या सिनेमातनं बघायला मिळणार आहे त्याची जरा उत्सुकता आहे. मराठीचं डबिंग चांगलं झालेलं आहे, डबिंग अजिबात खटकत नाहीये. म्हणजे जर हा ट्रेलर तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.